मी माझे विचार मराठीमध्ये व्यक्त करतोय. आगीतून उठून फुपाट्यात टाकायचं. पण जेवायला वाढताना केवळ ताट कशाला देत आहोत सोन्याचं? चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये तुम्ही फक्त चंदनाचं आणि पाट आणि सोन्याचं ताट ठेवलं, पण ताटामध्ये काहीच नाही की 27 म्हणजे मराठा समाजाला 27% अजिबात वाटा नकोय. इतर कोणत्याही आरक्षणातून नकोय, आम्हाला अतिरिक्त आरक्षण द्या. कुठे प्रयोजन केली या विधेयकामध्ये? या देशाची संसद राष्ट्राच्या मराठा समाजावर महाराष्ट्राच्या सरकार बरोबर खंबीरपणे उभी राहील अशा पद्धतीचं आश्वासन द्या. महाराष्ट्रातल्या जे समाज न्यायापासून वंचित होते, त्या वंचित समाज न्यायापासून वंचित होते त्या वंचित समाजाला खऱ्या अर्थाने सर्वप्रथम ज्या थोर पुरुषाने आरक्षणाचा फायदा देऊन त्यांना त्यांच्या जीवनामध्ये उभं करण्याची जी ताकद दिली, त्या छत्रपती शाहू महाराजांना वंदन करून आणि त्याचबरोबर भारताच्या लोकशाहीमध्ये आंदोलनाचा एक नवीन इतिहास ज्यांनी निर्माण केला, त्या मराठा समाजाला, धनगर समाजाला, सर्व ओबीसी सहित इतर समाजाला मी शतशः वंदन करतो. आणि मंत्री महोदयांनी ह्या बिलामध्ये जी दुरुस्ती केली 127 व्या ऐवजी 105 या 105 व्या बिला विधेयकावर मी माझे विचार मराठीमध्ये व्यक्त करतोय सभापती महोदया. तसं मंत्री महोदयांनी कबूल केलंय की 102 वी घटना दुरुस्ती करत असताना केंद्र सरकारची जी किती म्हणजे घाई झाली, म्हणजे देशातल्या सगळ्या राज्यांना थोडंसं विकलांग करायचं आणि सत्ता केंद्रीभूत करायची यासाठी 102 वी घटना दुरुस्ती केली ही मंत्री महोदयांनी मान्य केली. मी नाही बोलत आहे, त्यांनी आपल्या भाषणात मान्य केलेलं आहे ते. आणि त्यानंतर जे काही घडलं, रामायण महाभारत, देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने जे कान पिळवटले, केंद्र सरकारला दाखवून दिलेलं आहे की 102 वी घटना दुरुस्ती करून तुम्ही संपूर्ण देशातल्या आरक्षित समाजावर अन्याय केलेला आहे. आणि त्यानंतर आता ही 105 वी घटना दुरुस्ती या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केंद्र सरकारने केलेला आहे. परंतु आमच्या मराठी भाषेमध्ये एक म्हण आहे सभापती महोदया, आगीतून उठून फुपाट्यात टाकायचं. 102 व्या घटना दुरुस्तीने तर उद्ध्वस्त केलं, पण 105 व्या घटना दुरुस्तीने नेमकं काय दिलं? तर मंत्री महोदयांच्या शब्दात सांगायचं झालं तर राज्य सरकार सशक्त बनाने का कोशिश हम इस विधेयक के माध्यम से कर रहे हैं. ऐतिहासिक कदम उठा है और देश के 671 जो राज्य सूची में जो अलग अलग जाति है उन्हें अधिकार प्रदान करने का काम इस 105वीं घटना दुरुस्ती के माध्यम से करने का प्रयास केंद्र सरकार से हो रहा है, ऐसा मंत्री जी ने कहा है. लेकिन आम्हाला वाटतं का तसं? या मगाशी मी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातला मराठा समाज आहे, धनगर समाज आहे, राजस्थानचा गुर्जर समाज आहे, हरियाणाचा जाट समाज आहे, गुजरातचा पटेल समाज आहे, ह्या सर्व समाजाने लाठ्या काठ्या झेललेल्या आहेत सभापती महोदया. पण या सगळ्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने अत्यंत करोड लाखोच्या संख्येने जे आंदोलन केली त्या आंदोलनामध्ये एक पोलिसांची लाठी नाही, एक कुठेतरी काहीतरी काही दगडफेक झाली असं काही नाही. म्हणून मगाशी मी सांगितलं लोकशाहीतलं आदर्शवत आंदोलन महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाने केलं, धनगर समाजाने केलं, इतर समाजांनी सुद्धा त्या आंदोलनाचा आदर केला. आणि म्हणून आज महाराष्ट्र सरकारने त्या समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, आयोग निर्माण केला. गायकवाड आयोगाने जवळजवळ 1305 पानाचा अहवाल सादर करत असताना महाराष्ट्रातला मराठा समाज शैक्षणिक दृष्ट्या आर्थिक दृष्ट्या मागासलेला आहे आणि त्याला आरक्षण देण्याची गरज आहे हे आयोगाने ठरवल्यानंतर राज्य सरकारने त्यांना 16% आरक्षण दिलं. महाराष्ट्रामध्ये दोन्ही सभागृहाने एकमताने हा ठराव मंजूर केला. दुर्दैवाने हायकोर्टामध्ये त्याला स्टे मिळाली,
आणि सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण देताना जी रिट पिटिशन दाखल केली ती नाकारताना जाहीर केलं की केंद्र सरकारने 102 व्या घटना दुरुस्तीनुसार राज्यांना अधिकार कोणते दिलेले नाहीत, पण त्याचबरोबर इंदिरा सहानी त्या खटल्यामध्ये 50% जे लिमिटेशन होतं लिमिट त्याचं उल्लंघन करायचा कोणाला अधिकार नाही, फक्त संसदेला आहे हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्यानंतर तरी केंद्र सरकार गेलं तिथे रिव्ह्यू पिटिशन मध्ये, ठीक आहे देव पावला तर पावला, पण नाही पावला देव तिथे सांगितलं तुम्ही केलेली 102 वी घटना दुरुस्ती त्याचा अभ्यास करा, आणि मग अभ्यास केल्यानंतर आज ही 105 वी घटना दुरुस्ती आल्यानंतर सत्य म्हणजे केंद्र सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर सभापती महोदया महाराष्ट्रातल्या करोडोच्या संख्येने असलेल्या मराठा समाजाला एक आशा निर्माण झाली त्यांच्या मनामध्ये की आपले मायबाप पंतप्रधान मन की बात जाणतातच, सर्व देशातल्या लोकांशी बोलतात, आम्ही जवळजवळ 5.5 कोटी केवळ महाराष्ट्रातला मराठा समाज, त्याच्यानंतर जवळजवळ 1 लाखाच्या संख्येने असलेला धनगर समाज, इतर राज्यातला हा क्षत्रिय समाज, ह्या सर्व समाजाला माननीय मोदी साहेब न्याय देतील आणि घटनात्मक दृष्टिकोनातून वंचित राहिलेल्या आम्हाला समाजाला शैक्षणिक आणि आर्थिक दृष्टिकोनातून राजकारणातला लाभ लुकाय त्यांना कुठेतरी न्याय मिळून देतील अशा पद्धतीचा विश्वास त्यांना निर्माण झाला। आणि एकटक या संसदेच्या अधिवेशनामध्ये संपूर्ण देशातला मराठा समाज टक लावून बसला होता संसदेमध्ये हे विधेयक येईल, परंतु सभापती महोदया हे मी नाही म्हणत, हे विधेयक ज्यावेळेला आलं त्यावेळेला महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला वाटलं काय हा विश्वासघात केला केंद्र सरकारने आमच्याशी, हे माझं मत नाही आहे, मी म्हणतोय बरं झालं तुम्ही हे विधेयक आणलं पण अपुरं आणलेलं आहे, अपुरं आणलंय। माझ्या अशी अधिरंजन चौधरी साहेबांनी सांगितलेलं हिंदीमध्ये खूप उत्कृष्ट भाषण केलं, पण जेवायला वाढताना केवळ ताट कशाला देत आहोत सोन्याचं, चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये तुम्ही फक्त चंदनाचं आणि पाट आणि सोन्याचं ताट ठेवलं पण ताटामध्ये काहीच नाही की नाही मीठ नाही लोणचं, बाकीचं तर सोडून द्या पंचपक्वान नाहीत, खायचं काय त्या ताटातून। 105 वी घटना दुरुस्ती करत असताना तुम्ही ज्या 3 वेगवेगळे अमेंडमेंट केलात त्या अमेंडमेंट मधून राज्य सरकारनं खूप काय आम्ही दिलंय असं मंत्री महोदय ज्यावेळेला सांगतात त्यावेळेला मंत्री महोदय मी आपल्याकडून विनंती माझी अशी आहे की ह्या घटना दुरुस्तीने राज्य सरकारनं नेमका कोणता अधिकार तुम्ही दिलात, मराठा समाजासहित गुर्जर समाजासहित त्यांना आरक्षण जे मिळालं पाहिजे त्याच्यासाठी कोणती प्रोव्हिजन केली ह्या विधेयकामध्ये सांगा की आम्हाला, की तुम्हाला असं म्हणणं आहे का की जे 103 व्या घटना दुरुस्तीने 27% ओबीसी आरक्षण दिलं, एक सभापती महोदयांना सांगतो महाराष्ट्रासहित देशातल्या कोणत्याही मराठा किंवा क्षत्रिय समाजाला इतर कोणत्या जातीच्या आरक्षणातून आम्हाला आमचा वाटा द्या असं नाही त्यांना म्हणायचं आहे, आम्हाला 27 म्हणजे मराठा समाजाला 27% अजिबात वाटा नकोय, इतर कोणत्याही आरक्षणातून नकोय, आम्हाला अतिरिक्त आरक्षण द्या, कुठे प्रोव्हिजन केली या विधेयकामध्ये, कुठे केली प्रोव्हिजन, कोल्ह्याला द्राक्ष आंबट त्याप्रमाणे बघा आम्ही विधेयक पास केलं पण हातात काहीच नाही दिलं अध्यक्ष महोदया, म्हणून मराठा समाजाला वाटतं की काय केंद्र सरकारने कशासाठी आमच्या तोंडाला ही पानं फुसण्याचं काम करावं, द्यायचं असेल तर भरभरून द्या की सांगा ना, जसं सुप्रीम कोर्टाने इंदिरा सहानीच्या वेळेला सांगितलं किती वर्षापूर्वी 30 वर्षापूर्वी इंदिरा सहानी खटला झाला आणि त्याने सांगितलं 50% कॅप ठेवा, पण आता 2021 लोकसंख्या 130 कोटी झाली, आरक्षित जातींची संख्या वाढली, महाराष्ट्राला मराठा समाज 35%, धनगर समाज जवळजवळ 10%, इतर आरक्षित समाज आहे, मुस्लिम समाज आहे, आजही देशातल्या अनेक राज्यांनी 50%ची मर्यादा वाढवली की मग अशी तमिळनाडूचं सांगितलं आम्हाला त्याच्याबद्दल काही नाही, पण देशातल्या 15 राज्यांनी आपली मर्यादा जी आहे ही 50%पेक्षा अधिक वाढवलेली आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अगदी पूर्वोत्तर राज्य तर सगळीच आहेत, हरियाणा आहे, मिझोराम आहे, तामिळनाडू तर 69% झालं, पण त्यावेळेला त्यांनी 9 सूचीमध्ये घेतलं, आता आमचं मागणं आहे आम्ही स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षी ह्या आमच्या समाजाला
मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, का तुम्हाला संसदेचा अधिकार सुप्रीम कोर्टाने हिरावून नाही घेतलेला आहे सभापती महोदया? की आताच्या सुद्धा कालच्या निर्णयामध्ये संसदेने असं सांगितलंच नाही, सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंच नाही, अजिबात नाही, संसदेचा अधिकार संसदेला आहे हे दाखवून दिलं, म्हणून 105वी घटना दुरुस्ती आज येते ना। मग 105वी घटना दुरुस्ती ज्या वेळेला तुम्ही आणताय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर, त्यावेळेला त्या 105व्या घटना दुरुस्तीमध्ये महाराष्ट्रातला वंचित समाज, महाराष्ट्रातला धनगर समाज, मग तो हरियाणाचा असेल, गुजरातचा असेल, राजस्थानचा असेल, हे वंचित राहिलेल्या समाजांना 50% मध्येच बसवायचंय का? मग जर काही जण असे म्हणतात की केंद्र सरकारने समाजात समाजाला रस्त्यावर उतरून एकमेकाची डोकी फोडण्याची संधी या विधेयकाच्या माध्यमातून दिलेली आहे, असं जर समाजाने कोणी म्हटलं तर ते चूक असेल का सभापती महोदया? आम्ही मायबाप सरकारकडे काय मागणार? आम्ही मायबाप सरकारकडे पदर पसरून हेच मागणार, न्याय द्या। पण न्याय देताना भांडणं लावू नका। मराठा समाज ओबीसीशी भांडता कामा नये, ओबीसी समाजाच्या 27%ला अजिबात हात लावता कामा नये, पण महाराष्ट्राने 16% आरक्षण दिलं ते दुर्दैवाने रद्द झालं। मध्यंतरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मराठा आरक्षण समितीचे उपाध्यक्ष अशोकराव चव्हाण हे दिल्लीला आले, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना भेटले, राज्यामध्ये राज्यपाल महोदयांना भेटले, राज्यपालांच्या माध्यमातून ही जी कैफियत आहे ही कैफियत आदरणीय महामहिम राष्ट्रपतींकडे मांडली, आणि राष्ट्रपतींकडे मांडत असताना पुन्हा एकदा माननीय पंतप्रधानांकडे ते विनंती करत असताना त्यांनी समजून सांगितलं, मराठा समाजाला आरक्षण देताना निकष जे पाळायचे आहेत ते सर्व निकष पाळलेले आहेत, घाईघाई अजिबात नाही झालेली आहे। मागासवर्ग आयोगाचा रिपोर्ट आणला आणि त्याच्या अनुषंगाने घटनात्मक दृष्टिकोनातून जे आरक्षण द्यायचा प्रयत्न आम्ही केला त्या आमच्या महाराष्ट्राच्या प्रयत्नाला तुम्ही सहकार्य करा, अशी विनंती माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांबरोबर आलेल्या शिष्टमंडळाने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांकडे केली, आणि आम्हाला आशा निर्माण झाली होती। होय, आज आम्हाला बऱ्याच वेळेला अभिमान वाटतो, सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी 370 कलम तुम्ही हटवलात आणि अखंड हिंदुस्थान तुम्ही निर्माण केला, जो अखंड हिंदुस्थान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या स्वप्नातला होता, तुम्ही तो सत्यात आकरलात, आम्ही तुमचं अभिनंदन केलं। आणि हे धाडस, हाच मोठा विचार या मराठा आरक्षणाच्या वेळेला जर झाला असता, आणि ह्या करत असताना राज्यांना तुम्ही अधिकार देत असताना राज्यातली राजकीय नव्हे तर सामाजिक परिस्थितीचा अभ्यास करून जो अल्पसंख्याक जो मागासवर्गीय आयोग जो तुम्हाला अहवाल देईल त्या अनुलक्षून तुम्ही जर आरक्षण देत असताना 50%च्या वरती जर ते आरक्षण गेलं तर ते ग्राह्य राहील अशा पद्धतीची तरतूद ह्या विधेयकामध्ये असण्याची आवश्यकता होती। दुर्दैवाने सभापती महोदय ती झाली नाही। का झाली नाही? की पुन्हा एकदा महाराष्ट्रासहित इतर सगळ्या राज्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन करायचं? एक 5-10 मिनिटं अजून फक्त मी माननीय अध्यक्ष महोदयांना विनंती केलेली आहे की या विधेयकाची सुरुवातच महाराष्ट्रातून झालेली आहे। की केंद्र सरकारला असं वाटतंय का की विधेयक मंजूर झाल्यानंतर महाराष्ट्रासहित इतर राज्यातल्या समाजाने एकमेकाच्या विरोधात रणांगणामध्ये उतरायचं, कौरव पांडवांचं युद्ध करायचं? पण सत्याचा न्याय कोणी करायचा? सत्याचा न्याय करायला परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने निर्माण झालेली लोकशाही आणि त्या लोकशाहीचं मंदिर, ह्या मंदिरामध्ये आपण त्या सेवक म्हणून बसलेलो आहे, ह्या लोकशाहीचा जो देव आहे तो रस्त्यावर आहे, तिथे रस्त्यावर उद्विग्न होऊन फिरतोय, आक्रोश करतोय आम्हाला न्याय द्या न्याय द्या म्हणून। 3 वर्ष आंदोलन करत असताना सुद्धा हे लोकशाहीच्या मंदिरातून त्यांना न्याय मिळत नसेल सभापती महोदया, तर आम्ही कोणाकडे विवंचना करायची? एकच विनंती होती याच्यामध्ये, बाकी फार नाही बोलत, अजून आमचे सहकारी थोडे बोलणार आहेत। आपल्याला विनंती आहे की आम्ही जी कळकळीची मागणी जी करतोय ना, की जी माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे शिष्टमंडळ आलं, माननीय अशोकराव चव्हाणांनी ज्या वेळेला निवेदन दिलेलं आहे
त्या निवेदनामध्ये सुद्धा त्यांनी स्पष्टपणे संपूर्ण विवेचन कथन करत असताना देशातल्या 15 राज्यात 50%पेक्षा जास्त आरक्षणचे निर्माण झालेलं आहे त्या अनुलक्षून तुम्ही महाराष्ट्राला त्याची महाराष्ट्राची गणना करा. अशोकराव चव्हाणांनी सुद्धा पत्र देत असताना ह्याच्यामध्ये विस्तृत निवेदन केलेलं आहे आणि ते निवेदन करत असताना त्या निवेदनाच्या आधारे जर हे बिल आलं असतं सभापती महोदया तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातला मराठा समाज असेल, महाराष्ट्रातला धनगर समाज असेल, गुर्जर समाज असेल, पटेल समाज असेल, जाट समाज असेल, ह्याला या स्वातंत्र्याच्या हिरक महोत्सवी वर्षामध्ये न्याय देण्याचं पुण्य तुम्हाला लाभलं असतं. त्या पुण्याचे वाटेकरी तुम्ही व्हा पण पापाचे धनी मात्र तुम्ही होऊ नका हे आवर्जून या ठिकाणी मी सांगतोय. पाप आम्हाला भोगावं लागेल तिथे पण एवढं मोठं तुम्ही पुण्य करत असताना कंजूषी का करता, अंधारात का ठेवता, संदिग्ध बिल का आणता, त्याच्यात स्पष्टता का आणत नाही. आणि मंत्री महोदयाने सांगितल्याप्रमाणे 102 वेळेला तुम्ही चूक केली ना, मी 105 वेळेला सुधारणा करत असताना सर्वोच्च न्यायालयाचा जर निवाड्याचा जर चांगला अभ्यास झाला असता विधेयकाने राज्य सरकारची मुस्कट दाबी केली गेलेली आहे. कशाच्या आधारे आरक्षण द्यायचं, किती टक्के आरक्षण द्यायचं, मग पुन्हा एकदा मग मंत्री महोदयांनी आपल्या उत्तरामध्ये स्पष्ट करावं. ह्या विधेयकामध्ये 50% अट नाही राज्यांना दिलेली आहे. राज्यांनी त्यांच्या आवश्यकतेनुसार त्यांना जे आवश्यक असेल. 2 मिनिटं शेवटची, लास्ट का 3 मिनिट सभापती महोदया. राज्य सभापती महोदया, मंत्री महोदयांनी या ठिकाणी आपल्या उत्तरामध्ये स्पष्ट करावं मोठ्या मनाने. माननीय पंतप्रधान महोदयांकडे आमची विनंती आहे की तुम्ही सुद्धा ह्याच्या आमचे जे विचार आहेत ते तुम्ही ऐकत असालच. 100% तुमचा लक्ष असतोच संपूर्ण देशामध्ये, त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा आमच्या खूप आशा आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा आज ह्या उत्तराच्या वेळेला माननीय मंत्री महोदयांना स्पष्ट करण्याचे आदेश द्या की जरी 105 घटना दुरुस्तीमध्ये 50% कॅप आम्ही उठवला नसला तरी सुद्धा राज्य सरकारनं आवश्यक असेल अशा पद्धतीने रिझर्वेशन करत असताना 50% लिमिटेशन क्रॉस करायचं झालं तरी सुद्धा ह्या देशाची संसद झालं शेवटचा अर्धा मिनिट ह्या देशाची संसद आता अर्धा मिनिट होगा अभि लास्ट करणं तुम्ही ह्या देशाची संसद महाराष्ट्राच्या मराठा समाजावर महाराष्ट्राच्या सरकार बरोबर खंबीरपणे उभी राहील अशा पद्धतीचं आश्वासन द्या. एवढीच मला विनंती करून माझे भाषण संपवतो. धन्यवाद अध्यक्ष महोदया. जय हिंद, जय महाराष्ट्र.